मृगगड सरसगड केल्यानंतर मी लगेचच ठाणाळे लेण्यांना भेट दिली होती आणि मग सुधागड केला. गड किल्ल्यांचा इतिहास आणि लेण्यांची रचना यातलं वेगळेपण अधोरेखित व्हावं याच विचाराने रेंज ट्रेक मधल्या किल्ल्यांच्या सलग एपिसोड नंतर लेण्यांचा हा भाग. आज जाऊया 2200 वर्षांपूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या ठाणाळे किंवा नाडसूर लेण्यांमध्ये. पालीहून नाडसूर आणि तिथून ठाणाळे गावापर्यंत आलो. सगळीकडे छान पावसाळी वातावरण, ढगात हरवलेले डोंगर, वाहणारे ओहोळ, तलाव हे सगळंच एखाद्या निसर्गचित्रासारखं दिसत होतं. इथपर्यंत लोकल ट्रान्सपोर्टने आल्यावर नंतरचा सगळा प्रवास पायीच. ह्या लेण्यांकडे जायचा रस्ता दाट झाडीतून आहे, त्यामुळे चुकण्याची किंवा तिथल्या तिथेच फिरत राहण्याची शक्यता जास्त, म्हणून गावातून कुणीतरी वाटाड्या घ्यावा असं ठरलं. आजींनी छान मार्ग सुचवला. तिथं घर आहे बघा, तिथं ते घर आहे ना, तर त्या घरामध्ये कोण जर असला ना पुरुष मंडळी तर तुम्हाला नेन आणि नेऊन शनी तुम्हाला दावेल, जाग्यावर घेऊन जाईन आणि जाग्यावर ना गईत परत आणीन. एक काका आमच्या बरोबर यायला तयार झाले. ठाणाले गावापासून सुरुवात केली आहे आणि सगळ्यात पहिले लेण्या बघून घेऊ. पारंपरिक इरलं वेत आणि पानांचं असायचं. काकांचं इरलं प्लास्टिकचं होतं. बरंच चालावं लागणार या मानसिक तयारीने चालायला सुरुवात केली. वाटेवर पक्ष्यांचा किलबिलाट सोबत करत होता आणि आमच्या पायांचा आवाज, बाकी कुठलाच आवाज नाही. निसर्गाच्या सान्निध्यात असताना हरवून जायला होतं. हा रस्ता मस्त कॉम्बिनेशनचा आहे. पायवाट, चढ, खडकाळ पॅच या सगळ्यामध्ये दाट झाडी मात्र कॉमन, आणि ती ही वाट सुखावह करते. बरीच पायपीट केल्यावर लेणी टप्प्यात येऊ लागल्या. अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय आणि समोरच्या डोंगराच्या पोटामध्ये ठाणाले लेण्यात. लेण्यांकडे जाणाऱ्या वाटेवर 2-3 वेळा ओढा पार करावा लागतो. पावसाळ्यात या ओढ्यांचं पाणी बऱ्यापैकी वाढलेलं असतं. मोठाले दगड पात्रात टाकून काकांनी पार करायचा मार्ग तयार केला. कोकणातून देशावर जाण्यासाठी हा घाटमार्ग महत्वाचा होता. त्यामुळे या भागाची निवड लेण्यांसाठी केली असावी. बौद्ध भिक्षूंच्या निवाऱ्यासाठी त्याचा उपयोग केला गेला. व्यापारी मार्गावर या लेणी असल्याने आर्थिक विकासात सुद्धा त्यांचा महत्वाचा वाटा होता. प्रत्येक वेळी ओढा ओलांडताना सावधगिरी बाळगावी लागतेच, कारण पाण्याची पातळी आणि प्रवाहाचा वेगही या दिवसात जास्त असतो. ओढ्याच्या थंड पाण्याने फ्रेश झालो आणि पुढे निघालो. आता आपण जवळ आलोय याची जाणीव झाली. 2200 वर्षांपूर्वीच्या या लेण्या कशा असतील हे बघण्यासाठी मी कमालीचा उत्सुक होतो, कारण त्या काळातही आपली स्थापत्यकला आणि शिल्पकला खूप प्रगत होती. डोंगराच्या पोटात कोरलेल्या या लेण्या पिवळसर नारिंगी रंगाच्या, त्यांचा दगड अग्निजन्य आहे. लेण्यांपर्यंत आलो आणि आपण आता काहीतरी अद्भुत बघणार आहोत याची जाणीव झाली. पोहोचेपर्यंत रिमझिम पाऊस सुरू झाला होता. मस्त फोटो काढले आणि लेणी बघायला सुरुवात केली. या लेणी पश्चिमाभिमुख आहेत. विविध कारणांसाठी कोरलेल्या या लेणी 23 लेण्यांचा समूह आहे. वापरानुसार त्यांच्या आकारात बदल केले आहेत. मुळात हे कोरीव काम इसवी सन पूर्व काळातलं आहे यावर काही क्षण विश्वासच बसत नाही.
इतक्या वर्षानंतरही त्यातले बारकावे अजूनही शाबूत आहेत. या समूहामध्ये चैत्यगृह, सभागृह, स्मारक, स्तूपांचा समूह, विहार, पाण्याचे हौद, टाके असं सगळं बघायला मिळालं. विहार लेणी बघत असताना पायऱ्या चढून जायच्या, मग एक छानसा ओटा, भिक्षूंना राहण्यासाठी दालन, त्यांना झोपण्यासाठी त्या प्रत्येक दालनात एक शयन ओटा. ही रचना अफाट आहे. बरं, याबरोबर विलक्षण सुंदर नक्षीकाम आहेच. प्रत्येक दालनाच्या प्रवेशद्वारावर वेगवेगळं नक्षीकाम आहे. पंचफणा नाग, सोंडेत कमळ धरलेला हत्ती, बैल, गजलक्ष्मी, एक दाम्पत्य, सिंहीण अशी बरीच शिल्प कोरली आहेत. त्यातली कलाकुसर थक्क करते. याबरोबरच कोनाडे आहेत, जाळीदार खिडक्या आहेत, काही ठिकाणी शिल्पपट आहेत. हे सुद्धा तितकंच नजरेत भरणार. अशा प्रकारची रचना सुरुवातीच्या प्रत्येक विहार लेणीमध्ये आहे आणि ही संपूर्ण बौद्ध स्थापत्य रचना आहे. पुढे काही बांधकामावर शिलालेख सुद्धा आहेत. हा धबधबा दिसतोय तो वरच्या बाजूने क्रॉस करून आपण इथपर्यंत आलो आणि या संपूर्ण डोंगराच्या पोटामध्ये ठाणाले लेण्या कोरलेल्या आहेत. इथे रस्त्यामध्ये बरीचशी पडझड झाली आहे. बघूया कुठपर्यंत जाता येतो. सुरुवातीची लेणी बघितल्यावर नंतरच्या लेण्यांमध्ये काय असेल हे बघण्यासाठी झपाझप पावलं उचलली. पण नंतरच्या लेणी मात्र अर्धवट वाटल्या आणि पडझड सुद्धा बऱ्यापैकी झालेली आहे. तसंच नक्षीकाम, कोरीवकाम यात काळानुसार बदल होत गेलेले दिसले. इसवी सन 5व्या शतकापर्यंत या लेणी वापरात होत्या, त्यामुळे हे बदल होणं स्वाभाविकच असावं. लेणी बघत असताना एक गोष्ट जाणवली. एकीकडे छताला झुंबर सदृश्य नक्षीकाम करण्याची कला अनुभवत असताना इथे जे स्मारक, स्तूप आहेत त्यावर मात्र चुना किंवा ऑइल पेंटने नावं लिहिलेली आहेत. हे वास्तव मनाला खूप त्रास देऊन जातं. हे बदलायला हवं हाच विचार घेऊन निघालो. अजूनही लेण्यांचं स्थापत्य, कलाकुसर सगळं डोळ्यांसमोर येत होतं. सकाळी काका जेव्हा भेटले तेव्हापासून लक्ष सारखं एकाच गोष्टीकडे जात होतं की काकांचे तळपाय लाल आहेत. कशामुळे ते कळलं नव्हतं. लेणी बघत असताना त्यांना विचारले. त्यांनी जी गोष्ट सांगितली ती निव्वळ भन्नाट. ही वाट कितीही निसर्ग संपन्न असली तरी डासांनी आम्हाला अक्षरशः फोडून खाल्लं होतं. त्यामुळे चिडचिड होत होती. लेणी बघून गावात परतलो. काकांच्या घरी गेलो. त्यांची पूर्वतयारी होईपर्यंत धीर ठेवणं कठीण जात होतं. पावसा पाण्यामध्ये बराच वेळ पाय ओले राहिले तर ते कुसतात. इथे गावामध्ये पायाच्या संरक्षणासाठी एक वेगळाच प्रकार बघायला मिळतो. इथे मडक्यामध्ये सुकं गवत ठेवतात आणि त्याची धुरी पायांना घेतात आणि त्याचा परिणाम 4 दिवस टिकतो. आणि फायनली काकाने त्यांच्या लाल पायांचं रहस्य तर सांगितलंच आणि माझ्यावर प्रयोगही झाला. मला काहीच अंदाज येत नव्हता की हे काय चाललंय, पण मजा येत होती हे नक्की. इतकं चालून आल्यावर पायाला छान शेकही मिळत होता आणि बघता बघता माझेही तळपाय काकांसारखे लाल झाले. पाय वॉटरप्रूफ करण्याची इथली पद्धत कमालीची इंटरेस्टिंग. पायपीट, प्राचीन इतिहास, छोट्या छोट्या घरगुती युक्त्या हे सगळं अनुभवत आजचा दिवस खूपच रंजक नोटवर संपला. तिथेच अंगणात टेंट लावला. आजचा मुक्काम इथेच. DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून.
नक्की सहभागी व्हा.